नमस्कार. जीचेम्पेंट मधील ऑर्बिटल ओव्हरलॅप वरील पाठात आपले स्वागत. या पाठात शिकणार आहोत ऑर्बिटल्सच्या विविध प्रकारांबद्दल. ऑर्बिटल्स फिरवणे आणि त्यांचा आकार बदलणे. ऑर्बिटलच्या ओव्हरलॅप्सचे प्रकार. त्यासाठी आपण उबुंटू लिनक्स ओएस वर्जन 1204 आणि जीचेम्पेंट वर्जन 01210 वापरू. हा पाठ समजण्यासाठी तुम्हाला जीचेम्पेंट केमिकल स्ट्रक्चर एडिटरची माहिती असावी. नसल्यास संबंधित पाठांसाठी आपल्या वेबसाईटला भेट द्या. प्रथम अटॉमिक ऑर्बिटल बद्दल जाणून घेऊ. अटॉमिक ऑर्बिटल हे गणिती फंक्शन आहे. हे अणूतील इलेक्ट्रॉनच्या तरंगरूपी वर्तणुकीबद्दल माहिती देते. ऑर्बिटल म्हणजे अवकाशातील अशी जागा जिथे इलेक्ट्रॉन सापडण्याची संभाव्यता सर्वात जास्त आहे. हे s ऑर्बिटल आहे. हे गोलाकार आहे. ह्या वेगवेगळ्या अक्षांवरील p ऑर्बिटल्स आहेत. p ऑर्बिटल्स ह्या डंबलच्या आकाराच्या असतात. पुढे वेगवेगळ्या अक्षांवरील d ऑर्बिटल्स आहेत. d ऑर्बिटल्सला डबल डंबलचा आकार असतो. नवी जीचेम्पेंट ऍप्लिकेशन उघडले आहे. प्रथम ऑर्बिटल्स बद्दल जाणून घेऊ. एड ओर मॉडिफाय अन एटॉमिक ऑर्बिटल टूलवर क्लिक करा. ऑर्बिटल प्रॉपर्टी विंडो उघडेल. ह्या विंडोमध्ये कोएफिशियंट, रोटेशन आणि टाइप सारखी फील्ड्स आहेत. प्रथम टाइपने सुरूवात करू. डिफॉल्ट रूपात s ऑर्बिटल सिलेक्ट केलेले आहे. p dxy आणि dz2 ऑर्बिटलच्या रेडिओ बटणावर क्लिक करा. शेजारी ऑर्बिटलचे वेगवेगळे आकार बघू शकतो. पुढे कोएफिशियंट आणि रोटेशन प्रॉपर्टीज बघू. कोएफिशियंट प्रॉपर्टीची व्हॅल्यू -1 पासून 1 पर्यंत आहे. कोएफिशियंट फील्डच्या व्हॅल्यूजद्वारे ऑर्बिटलचा आकार बदलू शकतो. शेजारी ऑर्बिटलचा आकार बदलताना बघू शकतो. रोटेशन प्रॉपर्टीच्या व्हॅल्यूज -180 ते 180 पर्यंत असतात. ऑर्बिटल्स क्लॉकवाईज किंवा अँटी क्लॉकवाईज पद्धतीने फिरवू शकतो. अप किंवा डाऊन ऍरोद्वारे व्हॅल्यूज बदलता येऊ शकतात. विविध प्रकारचे पॉझिटिव्ह ओव्हरलॅप्स दाखवण्यासाठी ऑर्बिटल्स कसे वापरायचे ते पाहू. ही विविध ऑर्बिटल्सच्या पॉझिटिव्ह ओव्हरलॅपची स्लाईड आहे. ss ओव्हरलॅप, sp ओव्हरलॅप, pp ओव्हरलॅप आणि pp साइडवाईज ओव्हरलॅप. डिस्प्ले एरियावर हायड्रोजनचा रेणू काढू. कीबोर्डवरील कॅपिटल H दाबा. कोएफिशियंटची व्हॅल्यू 1 वर सेट करा. एड ओर मॉडिफाय अन अटोम टूलवर क्लिक करा. एड अ बॉण्ड टूलवर क्लिक करा. बंधाची लांबी अंदाजे 130 पर्यंत असल्याची खात्री करा. डिस्प्ले एरियावर क्लिक करा. हायड्रोजनचा रेणू बनेल. आता ss एंड ऑन ओव्हरलॅप पासून सुरूवात करू. एड ओर मॉडिफाय अन एटॉमिक ऑर्बिटल टूलवर क्लिक करा. s ऑर्बिटलवर क्लिक करा. हायड्रोजन रेणूच्या हायड्रोजन अणूंवर क्लिक करा. ss एंड ऑन ओव्हरलॅप बघू शकता. आता pp एंड ऑन ओव्हरलॅप बघू. कीबोर्डवरील कॅपिटल F दाबा. एड ओर मॉडिफाय अन अटोम टूलवर क्लिक करा. एड अ बॉण्ड टूलवर क्लिक करा. बंधाची लांबी अंदाजे 200 पर्यंत असल्याची खात्री करा. डिस्प्ले एरियावर क्लिक करा. फ्लोरीनचा रेणू बनेल. एड ओर मॉडिफाय अन एटॉमिक ऑर्बिटल टूलवर क्लिक करा. p ऑर्बिटलवर क्लिक करा. pp एंड ऑन ओव्हरलॅपसाठी p ऑर्बिटल आडव्या स्थितीत असणे आवश्यक आहे. रोटेशन व्हॅल्यू वाढवून 90 करा. p ऑर्बिटलवर क्लिक करा. एका फ्लोरीन अणूवर क्लिक करा. आता येथे हीच कृती पुन्हा करा. p ऑर्बिटल -90 वर फिरवा. इतर फ्लोरीन अणूंवर क्लिक करा. तुम्ही ऑर्बिटल स्पष्टपणे बघू शकत नसल्यास ऑर्बिटलचा आकार बदलू शकता. त्यासाठी कोएफिशियंटची व्हॅल्यू बदलणे आवश्यक आहे. ऑर्बिटलवर राईट क्लिक करा. ऑर्बिटल सिलेक्ट करून प्रॉपर्टीजवर क्लिक करा. ऑर्बिटल प्रॉपर्टीजचा डायलॉग बॉक्स उघडेल. योग्य प्रकारे ओव्हरलॅप दिसेपर्यंत कोएफिशियंटची व्हॅल्यू कमी करा. क्लोजवर क्लिक करा. हीच क्रिया इतर ऑर्बिटलसाठी पुन्हा करणार आहोत.
pp एंड-ऑन ओव्हरलॅप बघू शकता. आता dz2 ऑर्बिटलद्वारे dd एंड-ऑन ओव्हरलॅप दाखवू. डिस्प्ले एरियावर जा आणि कीबोर्डवरील कॅपिटल F दाबा. सूचीतून Fe निवडा. एड ओर मॉडिफाय अन अटोम टूलवर क्लिक करा. डिस्प्ले एरियावर क्लिक करा. एड अ बॉण्ड टूलवर क्लिक करा. बंध काढण्यासाठी आयन अणूवर क्लिक करा. एड ओर मॉडिफाय अन एटॉमिक ऑर्बिटल टूलवर क्लिक करा. dz2 ऑर्बिटलचे रेडिओ बटण सिलेक्ट करा. योग्य ओव्हरलॅपसाठी कोएफिशियंटची व्हॅल्यू कमी करून 0.8 करा. dz2 ऑर्बिटल्स ओव्हरलॅप होण्यासाठी बंद असलेल्या आयनच्या अणूंवर क्लिक करा. तुम्ही dd एंड-ऑन ओव्हरलॅप बघू शकता. आता p ऑर्बिटलच्या साइड वाईज ओव्हरलॅप बद्दल जाणून घेऊ. करंट एलिमेंट कार्बन असल्याची खात्री करा. एड अ बॉण्ड टूलवर क्लिक करा. बॉण्ड लेंथ अंदाजे 90 असल्याची खात्री करा. डिस्प्ले एरियावर क्लिक करा. एड ओर मॉडिफाय अन एटॉमिक ऑर्बिटल टूलवर क्लिक करा. कोएफिशियंटची व्हॅल्यू वाढवून ती 1 करा. p ऑर्बिटलच्या रेडिओ बटणावर क्लिक करा. आडव्या स्थितीत असल्यास p ऑर्बिटल फिरवून तो उभ्या स्थितीत करा. बंधाच्या कडांवर क्लिक करा. pp साइड वाईज ओव्हरलॅप बघू शकता. या प्रकारच्या ओव्हरलॅपमध्ये ऑर्बिटल्सचे लॉब्ज समान चिन्हांचे असतात. पुढे निगेटीव्ह आणि झिरो ओव्हरलॅप्स बद्दल जाणून घेऊ. ही निगेटीव्ह ओव्हरलॅपची स्लाईड आहे. नवे जीचेम्पेंट अॅप्लिकेशन उघडले आहे. आता निगेटीव्ह ओव्हरलॅप कसा काढायचा ते पाहू. एड अ बॉण्ड टूलवर क्लिक करा. बंधाची लांबी अंदाजे 90 असल्याची खात्री करा. डिस्प्ले एरियावर क्लिक करा. एड ओर मॉडिफाय अन एटॉमिक ऑर्बिटल टूलवर क्लिक करा. p ऑर्बिटलच्या रेडिओ बटणावर क्लिक करून बंधाच्या एका बाजूवर क्लिक करा. p ऑर्बिटल 180 अंशात फिरवून त्याची वरची बाजू खाली करा. बंधाच्या दुसऱ्या कडेवर क्लिक करा. निगेटीव्ह ओव्हरलॅप पहा. या प्रकारच्या ओव्हरलॅपमध्ये ऑर्बिटल्सचे लॉब्ज विरुद्ध चिन्हांचे असतात. आता झिरो ओव्हरलॅप कसे बनवायचे ते जाणून घेऊ. ही झिरो ओव्हरलॅपची स्लाईड आहे. एड अ बॉण्ड टूलवर क्लिक करा. डिस्प्ले एरियावर क्लिक करा. एड ओर मॉडिफाय अन एटॉमिक ऑर्बिटल टूलवर क्लिक करा. p ऑर्बिटलवर क्लिक करा. p ऑर्बिटल फिरवून ते मूळ स्थितीत नेऊन ठेवा. बंधाच्या एका बाजूवर क्लिक करा. s ऑर्बिटलवर क्लिक करा. नंतर बंधाच्या दुसऱ्या बाजूवर क्लिक करा. झिरो ओव्हरलॅपकडे लक्ष द्या. या प्रकारच्या ओव्हरलॅपमध्ये ऑर्बिटल्सचे ओरिएंटेशन सारखे नसते. शिकलो ते थोडक्यात. या पाठात विविध प्रकारच्या ऑर्बिटल्स, एंड-ऑन आणि साइड वाईज ओव्हरलॅप्स, ऑर्बिटल्स फिरवणे आणि आकार बदलणे, धन, ऋण आणि झिरो ओव्हरलॅप बद्दल जाणून घेतले. असाईनमेंट म्हणून हायड्रोजन क्लोराईड रेणूद्वारे sp एंड-ऑन ओव्हरलॅप काढा. dxy ऑर्बिटल्सचे साइड वाईज ओव्हरलॅप काढा. इतर निगेटीव्ह आणि झिरो ओव्हरलॅप्स काढा. योग्य ओव्हरलॅपसाठी ऑर्बिटल्स फिरवून बघा आणि त्यांचा आकार बदला. तुमची पूर्ण झालेली असाईनमेंट अशी दिसणे अपेक्षित आहे. स्क्रीनवर दिसत असलेल्या लिंकवर उपलब्ध असलेला व्हिडिओ बघा, ज्यामध्ये तुम्हाला प्रॉजेक्टचा सारांश मिळेल. जर तुमच्याकडे चांगली बँडविड्थ नसेल तर आपण व्हिडिओ डाउनलोड करूनही पाहू शकता. स्पोकन ट्युटोरियल प्रॉजेक्ट टीम स्पोकन ट्युटोरियलच्या सहाय्याने कार्यशाळा चालविते. परीक्षा उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्रही दिले जाते. अधिक माहितीसाठी कृपया contact@spoken-tutorial.org वर लिहा. स्पोकन ट्युटोरियल प्रॉजेक्ट हे टॉक टू अ टीचर या प्रॉजेक्टचा भाग आहे. यासाठी अर्थसहाय्य नॅशनल मिशन ऑन एज्युकेशन थ्रू आयसीटी एमएचआरडी गव्हर्नमेंट ऑफ इंडिया यांच्याकडून मिळालेले आहे. यासंबंधी माहिती पुढील साईटवर उपलब्ध आहे. यातील ड्रॉइंग्स आरती यांनी काढली आहेत. ह्या ट्युटोरियलचे भाषांतर मनाली रानडे यांनी केले असून मी रंजना भांबळे आपला निरोप घेते. धन्यवाद.